RJ Ravi. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या गणेश मराठी क्रिएशन या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ होणार आहे तो टेक्स्ट शायरीवरून होणार आहे आणि आजचा व्हिडिओ म्हणजे इंस्टाग्रामला ट्रेंडिंगला चाललेला आहे असा आपण आजचा व्हिडिओ आणलेला आहे. तर मित्रांनो, जरा येणं टाईमपास करता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घंटीच्या बटनावर क्लिक करून ऑल करून टाका. तर त्याच्यानंतर तुम्हाला करायचं काय, सगळ्यात पहिलं अलाइट मोशन ॲप चालू करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला करायचं काय, प्लस बटनावर क्लिक करून 9.16 हा रेशो सिलेक्ट करून क्रिएट प्रोजेक्टवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर आता प्लस बटनावर क्लिक करून तुम्हाला मीडियावर जायचं आहे आणि जे सॉंग्स दिले आहे ते सॉंग्स तुम्ही ॲड करून घ्यायचे. त्याच्यानंतर आता करायचं काय, सॉंग्स ॲड केल्याच्यानंतर तुम्हाला बीट बुक मार्क कोड द्यायचा आहे. मी ते तुम्हाला सांगतो. RJ Ravi. तर मित्रांनो, तुम्ही इथं 7.1 वर येऊन तुम्हाला एक इथं बीट बुक मार्क द्यायचं आहे आणि पुढचं कोड द्यायचं आहे ते सांगतो. तर दुसरं तुम्ही इथे 8.16 वर देऊन एक यायचं आहे आणि तिथे एक बीट द्यायचं आहे. त्याच्यानंतर सुरुवातीला येऊन तुम्हाला प्लस बटनावर क्लिक करून मीडियावर जायचं आहे आणि जे मी तुम्हाला 2 टेक्स्ट PNG दिले आहे ते तुम्ही डाउनलोड करून घ्यायचे. त्याच्यानंतर आता ही एक पहिली आहे. त्याच्यानंतर मोबाईल ट्रान्सफॉर्ममध्ये येऊन तुम्हाला झूमच्या ऑप्शनवर येऊन पूर्णपणे झूम आउट करून घ्यायचं आहे आणि इकडं वरती असं थोडं लावून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर असं मध्यभागी लावल्याच्या नंतर करायचं काय, पुन्हा ही जी लेअर आहे पहिली लेअरला 7.0 पर्यंत घेऊन यायचं आहे. त्याच्यानंतर इथं आल्याच्यानंतर नाही, सॉरी 7.0 नाही, पुढच्या बीटपर्यंत 8.16 पर्यंत घेऊन यायचं आहे. त्याच्यानंतर आता सुरुवातीला येऊन तुम्हाला बॅक यायचं आहे. तर इथं प्रोजेक्टमध्ये जाऊन तुम्हाला मी XML फाईल दिली आहे ती तुम्ही इम्पोर्ट करून घ्यायची. त्याच्यानंतर ह्या प्रकारे दिल्याच्यानंतर आता इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटमध्ये जायचं आहे आणि कॉपी इफेक्ट करून मागे यायचं आहे. त्याच्यानंतर मागं आल्याच्यानंतर जी आपली फाईल आहे त्याच्यात येऊन ही जी आपली टेक्स्ट PNG आहे ते लेअरवर क्लिक करून तुम्हाला इफेक्टवर जायचं आहे. त्याच्यानंतर 3 डॉटवर गेल्याच्यानंतर पेस्ट इफेक्ट करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आता पुढच्या लेअरला यायचं आहे तुम्हाला 8.16ला. त्याच्यानंतर प्लस बटनावर क्लिक करून मीडियावर जायचं आहे. वॉलमध्ये येऊन तुम्हाला जी आपलं पिक्सेल लॅबची जी PNG दिली आहे तिथून तुम्ही डाउनलोड केली आहे ती घ्यायची आहे. पुन्हा जी सुरुवातीची आहे ती एक पुन्हा तुम्हाला ॲडजस्ट करून घ्यायची. मोबाईल ट्रान्सफॉर्ममध्ये येऊन असं कमी झूम आउट करून ही असं वरती लावायचं आहे. ठीक आहे, लावल्याच्या नंतर बघायचं आहे ओके ते बरोबर सिलेक्ट झाले आहे. त्याच्यानंतर आता करायचं काय, तुम्हाला ही जी लेअर आहे हिला पण शेवटपर्यंत तुम्ही आता पूर्ण करून घ्यायचं आहे आणि पुन्हा इथं तुम्हाला 8.26 वर आल्याच्यानंतर प्लस बटनावर क्लिक करून मीडियावर जायचं आहे आणि त्याच्यानंतर ही दुसरी टेक्स्ट PNG आहे त्याला ॲड करून मोबाईल ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन झूमच्या ऑप्शनवर येऊन याला झूम आउट करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथं वरती येऊन याला थोडंसं खाली ओढून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला बघायचं आहे बरोबर झाले का टेक्स्ट. त्याच्यानंतर आता ही जी लेअर आहे तिला थोडी इकडं असं सरकून घ्यायचं. ओके, आणि ही जी लेअर आहे हिला पण शेवटपर्यंत पूर्ण करून घ्यायचं आहे आणि बॅक येऊन तुम्हाला पुन्हा जे मी XML फाईल दिली आहे त्याच्यानंतर तुम्हाला दुसरा इफेक्ट दिलेला आहे ते तुम्ही ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. लेअरवर जाऊन इफेक्टवर जाऊन 3 डॉटवर गेल्याच्यानंतर कॉपी इफेक्ट करून मागे यायचं आहे. त्याच्यानंतर जी आपली फाईल आहे त्याच्यात येऊन तुम्ही ह्या लेअरला इथून कट करून घ्यायचं आहे. 10 पर्यंत आल्याच्यानंतर दोन्ही लेअर तुम्ही कट करून घ्यायचे आणि या पुढच्या 2 लेअर आहे यांना डिलीट करून टाकायचं आहे तुम्हाला. त्याच्यानंतर या दोन्ही लेअरला इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटमध्ये जाऊन पेस्ट इफेक्ट करून घ्यायचं आहे. आणि आता करायचं काय, जी दुसरी लेअर आहे बघू शकता त्या लेअरवर येऊन पूर्णपणे आता लेअर पूर्ण करायची आहे. त्याच्यानंतर जी 1 नंबरची लेअर आहे तिला पण पूर्ण करून घ्यायचं आहे तुम्हाला. आणि आता इथं तुम्ही करायचं काय, तुम्हाला 7.01 वर येऊन प्लस बटनावर क्लिक करून तुम्हाला एक चौकोन घ्यायचा आहे आणि चौकोनाचा रंग तुम्हाला व्हाईट ठेवायचा आहे. व्हाईट ठेवल्याच्या नंतर रिचेबल वनची जी लेअर आहे तिला इथं येऊन पुढं 8.26 वर येऊन तुम्हाला कट करायचं आहे. त्याच्यानंतर इफेक्टमध्ये जाऊन ॲड इफेक्टमध्ये जायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला ब्लिंकवर येऊन 13.80 करून घ्यायचं.
ओके 13.80 केल्याच्या नंतर इथं ह्या लेअरवर येऊन तुम्हाला बेडिंग आणि ओपेसिटीवर येऊन तुम्हाला इथं 50 करून घ्यायचे. त्याच्यानंतर 50 केल्याच्या नंतर मित्रांनो इथं आपला व्हिडिओ पूर्णपणे झालेला आहे. तर आता सेव्ह करण्यासाठी तुम्हाला करायचं काय आहे, जी इथं बघू शकता वर चौकोन आहे, चौकोना येऊन तुम्ही एक्सपोर्ट इथून करून घ्यायचे. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट नक्की करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करून घंटेच्या बटनावर जाऊन ऑल करून टाका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओ.